श्रावणातील पहिल्या सोमवारी शिरपूर तालुक्यातील नागेश्वर देवस्थानात दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील नागेश्वर हे देवस्थान राज्य शासन तसेच केंद्र शासन यांच्या ब वर्गात येते. नागेश्वर पंचकृषीतील नागरिक नागेश्वर देवस्थानाला भेट देणारे भक्त हे नेहमीच देवस्थानाची काळजी घेत असतात. या परिसरातील अमरीशभाई पटेल भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली पंचकृषीतील नागरिक मंदिराच्या चहूबाजूला वनराई वाढवण्यासाठी सहकार्य करत असतात आणि या वनराईची काळजी घेत असतात. या देवस्थानाचे ट्रस्टी श्रावण महिन्यात भक्तांना जास्तीत जास्त सेवा कशा पुरवण्यात येतील याच्यावर भर देतात. श्रावण महिन्यात खान्देश भागातील अनेक नागरिक येथे दर्शनाला येतात म्हणून ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन साळुंके व त्यांचे कर्मचारी भक्तांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवतात. प्रतिनिधी मनोज पाटील सह आधार न्यूज धुळे. नागेश्वर सेवा संस्थान सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रावण महिन्यानिमित्त यात्रेला सुरुवात झालेली आहे. अनिरुद्ध बापू सेवा सहकारी मंडळी पोलीस खात्याचे अधिकारी यांनी योग्य आणि ठिकठिकाणी प्रत्येकाला सहकार्य होईल अशा प्रकारे बंदोबस्त लावलेला आहे. येणाऱ्या दर्शनासाठी फराची व्यवस्था केलेली आहे. स्त्री पुरुष वेगवेगळ्या रांगा त्यांच्यासाठी जाण्याची सोय CCTV आणि यात्रेसाठी जे जे दुकानं लागलेली आहे पोलीस खात्याच्या सहकार्याने जी रेषा टाकली त्या रेषेच्या आत सर्व दुकानं लागलेली आहे. योग्य अशा प्रकारे पाऊस असल्याने यावर्षी या आज सोमवारी काळूमातेची आस्था असल्याने सकाळपासून गर्दी कमी आहे. दुपारहून दर्शनार्थींची संख्या वाढण्याची शक्यता दाट आहे. प्रत्येक वर्षी याप्रमाणे बंदोबस्त असतो किंवा लोकांचे सहकार्य असतं यावर्षी सुद्धा तसंच राहील आणि आम्ही सर्व दर्शनार्थींना नागेश्वर संस्थानतर्फे यांच्या श्रावण मास आणि येणारे वर्ष सुखसमृद्धीचे द्यावा अशी नागेश्वर संस्थानतर्फे भगवान नागेश्वरकडे प्रार्थना करतो. आणि प्रत्येकाने या ठिकाणी मंदिर हे आपले आहे मंदिराची स्वच्छता बाळगावी व शिस्तीने वागावी असे आवाहन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.